नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला सांगण्यात एक अतिशय आनंद होत आहे की आपल्या प्रॅक्टिकल फार्मिंग या चॅनलने जवळजवळ 5,000 सबस्क्रायबर आपले झालेले आहे. हे सगळं तुमच्यामुळे शक्य झाले मित्रांनो. तर मित्रांनो, 1 ते 1.5 वर्षापूर्वी आपण एक प्रॅक्टिकल फार्मिंग ही शेतकऱ्यांसाठी एक चॅनलची सुरुवात केली होती की शेतकऱ्यांना ज्या शेतीमधल्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत किंवा अगदी सोप्या भाषेत त्या कशा करून द्यायच्यात किंवा शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतील, काही अडचणी असतील, ते एक सोडवण्याचा प्रयत्न आपण 1 ते 1.5 वर्षापूर्वी चालू केला होता. त्याच्यातच शेतकऱ्यांचा, तुमच्यासारख्या शेतकऱ्यांचा अतिशय चांगला प्रतिसाद आपल्या या प्रॅक्टिकल फार्मिंग फॅमिलीला मिळालेला आहे. असंच प्रेम आपल्या प्रॅक्टिकल फॅमिलीवर राहू द्या. तर मित्रांनो, ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच शेतीविषयक छोट्या मोठ्या गोष्टी ज्या कधी आपण ऐकल्या असतील किंवा नसतील त्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळेल आणि चांगल्यात चांगल्या माहिती तुमच्यापर्यंत कशी पोहोचावी हा माझा एक प्रयत्न राहील. म्हणून आपली ही छोटीशी का होईना 1 ते 1.5 वर्षात 5,000 आपली फॅमिली वाढलेली आहे. अपेक्षा आहे की याच्यापेक्षाही आपण चांगल्या प्रकारे फॅमिली वाढवू शकतो आणि चांगल्या प्रकारे व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा एक माझा प्रयत्न राहील. तर मित्रांनो, मनापासून धन्यवाद सर्व शेतकरी बंधूंचे. आणि तुम्हाला जी काही अडचण असेल कुठल्याही पिकाची, ज्वारी असेल, मका असेल, बाजरी असेल, कुठल्याही आपल्या परिसरातलं कुठल्याही प्रकारचं पीक तुम्हाला काही अडचण असेल, कोणत्या स्टेजला काय खत वगैरे द्यायचं, त्या सगळ्या तुमच्या अडचणी कमेंट सेक्शनमध्ये आपण नोंदवू शकतो. ज्या त्या व्हिडिओ वाईज तुम्हाला जर कांद्याचा व्हिडिओ असला, मक्याचा व्हिडिओ असला, त्याच्याविषयी किंवा याच्या व्यतिरिक्तसुद्धा आपण विविध पिकांचं मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न राहील. असंच प्रेम आपल्या प्रॅक्टिकल फार्मिंगवर राहील अशी अपेक्षा बाळगतो. पुनश्च एकदा सर्व शेतकरी बंधूंचे मनापासून धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.